Here I'm Peter Hadje Balkany. I'm in Sibiu. सध्या भरती आहे सुरू आणि लाटा किनाऱ्यापर्यंत येतात. रुचि फर्स्ट मॉर्निंग इन गोवा. गरम गरम चाय बालकनीत उभारून आणि समुद्र साथीला. मस्त वातावरण खरोखर. बापरे ते बघ आता लाटा ना. आता बापरे रियली. दिन में एक अलग ही दिखता है ना. घूमने जाता है शाम को जब आएगा ना वापिस तब ये है. परसों भी है. वो टक्कल का क्या बोला फिर से बोलो. बाल जाएगा तो दीदी क्या बोलेगा. टकला बोलेगा. तो अभी तो शादी हो गई. अभी कोई डरने की बात नहीं है वैसा ना. क्या हाईवे तो नाव का है. चौगम रोड है कलंगुट. तर साऊथ गोवामध्ये काही म्युझियम सुद्धा आहे पण मी बघितलं सोमवारी म्युझियम बंद असतात. म्युझियम ऑफ गोवा सारख्या गोष्टी आहेत. काही किल्ले आहेत ते सुद्धा बंद असतात. आज एंट्री आपण जिथून निघालो कलंगुटला मुक्कामी तिथून आपलं पणजी किती दूर आहे किलोमीटरमध्ये. पणजी 17 किलोमीटर. तर हा असा सुंदर प्रवास सुरू आहे आपला. सकाळचे 8:45 झालेले आहेत. पंचहल पल आहे इथे. गोवेकरांनी टुरिस्ट लोकांची फार काळजी घेतलेली आहे. छान छान प्रॉपर्टी डेव्हलप झालेल्या आहेत ओव्हर द पिरियड नारळाच्या बागांमध्ये. राहणं खाणं सगळं वाजवी भावात आहे इथे. मला वाटलं की कॉस्टली असेल पण आम्ही जेवण आता अर्थात तुम्ही कुठे जेवता त्याच्यावर आहे. सगळ्या लोकांसाठी इथे स्थान आहे. अटल सेतू ब्रिज मांडवी रिव्हरवर. म्हणजे आपण आता नवीन गोव्यावरून ओल्ड गोव्याकडे चाललोय त्या साईडला. हायकोर्ट आहे पुढे. झेंडा बाबा
हे ही बिल्डिंग जी झेंड्या कालची हायकोर्ट ऑफ बॉम्बे ॲट गोवा. बरोबर आहे. अटल सेतू. आपण NH4A ने आता बेळगावच्या दिशेने चाललोय. बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे. हायवे आहे हा. रस्ता फारच सुंदर आहे. आपल्याला ते पुढे दिसते पांढरी बिल्डिंग ती चर्चेस आणि इकडे किल्ल्यासारखं दिसतंय. ते इकडे सेंट ऑगस्टीन टॉवर आहे. सेंट ऑगस्टीन टॉवर ते व्हाईट रंगाचं चर्च आहे. त्याचं बांधकाम किल्ल्याच्या भिंतीसारखं दिसतंय. सेंट ऑगस्टीन टॉवर म्हणजे हा जुना चर्च होता पण आता सध्या अस्तित्वात नाही. त्याचा फक्त एक भाग आहे शिल्लक. चर्च होता. चर्चचा एक क्रेमंट आहे सेंट ऑगस्टीन. हे 15 कोणत्या पिक्चरची? मर्डर पिक्चरची. गोल फिरवून जाऊ ना आपण. हा जुना चर्च मला दिसतंय. हा पण लॅटरेट स्टोन मध्येच बनवलेला आहे आणि पडलेला आहे कोणत्या ह्याच्यात कोणत्या युद्धात किंवा कसं. थोडा भाग उरलेला आहे. ही गोष्ट 16व्या शतकाच्या सुरुवातीची आहे. टाइल्स वगैरे वर्क पण होत. सुंदर असावं एकेकडे. फार मोठं भव्य. त्या काळात रुची फक्त दगडांवर म्हणजे विदाउट RCC एवढे 5-5, 10-10 स्टोरी उंच बांधकाम चालायचं. आतापर्यंत होतं म्हणजे हे जुन्याकडे डिस्ट्रॉय झालेलं आहे. पण तरी पण इमारतचे पता चालतं की नाही. खंडरचे पता चालतं इमारत किती बुलंदी. माझ्या हाते नवीन हे केलेलं आहे. काय नाव होतं? ते म्युझियम साथ बंद आहे सगळे. गोव्याचा वेल्हा नावाचा पार्ट आहे आणि इकडे बघा एक चर्च आहे. याच्यात बॉम जीजस हे सॅन फ्रान्सिस झेवियर जे आहेत गोवा आपले ख्रिश्चन संत होऊन गेले त्यांची बॉडी अजून सुद्धा प्रिझर्व करून ठेवलेली आहे. आपण त्याच्यात आता जाऊया. आता आपण उतरलेलो आहे सेंट झेवियर चर्च मध्ये. तुझी काय लिहिलं वाच? बॉम जीजस का महागिरजागर. चर्च ऑफ बॉम जीजस मीनिंग गुड और इन्फंट जीजस वॉज स्टार्टेड इन 1594 एंड कॉन्सक्रेटेड इन 1605 एज इंस्क्राइब्ड इन अ कोएप. द चर्च क्रूसिफॉर्म ऑन प्लान हैज 3-storied फसाड हैविंग अ मेन एंट्रेंस फ्लैंक बाय 2 smaller एंट्रेंसेस. द एंटायर फसाड हैज मोल्डेड बासाल्ट. चलो बाकी तो इन्फॉर्मेशन इसमें दिख रही है. गाइड साहब है आपका शुभ नाम? मेरा नाम सचिन माशेलकर है. सचिन माशेलकर आप तुम्ही मराठी पण सांगू शकता?
तर मराठीत तुम्ही आम्हाला सांगाल हे जे बॉम्ब जीजस चर्च आहे त्याची पूर्ण आपल्याला ते गाईड करून हिस्ट्री सांगतील. आपण निघूया. रुची तू त्यांच्याबरोबर राहा, मी बरोबर आहे. तुम्ही रुचीला सांगाल, ही माझी वाईफ आहे. तर या चर्चमध्ये ना आतमध्ये तुम्ही फोटो घेऊ शकत नाही, बाहेरून फोटो अलाउड आहे, आतमध्ये फोटो अलाउड नाही. तर या गावाचं नाव आहे ओल्ड गोवा. ओल्ड गोवा ही पोर्तुगीज लोकांची कॅपिटलची राजधानी, पूर्ण देशामध्ये इंग्रज लोक होते, पण गोवा दमन दीव ही पोर्तुगीजच्या पोर्तुगीजची कॉलनी होती. तर पोर्तुगीज लोकांनी 450 वर्ष गोव्यामध्ये राज केलं. जेव्हा ते गोव्याला आले ते इकडे आले आणि इकडून ना त्यांनी त्यांचा धर्मप्रचार सुरू केला. जेव्हा इकडे आले ते त्यांचे भरपूर ख्रिश्चन धर्माचे ना पंत इकडे आले, म्हणजे जेजुएट, डॉमिनिकन, फ्रान्सिस्कन, अगुस्तियन, प्रत्येक पंतनी अशा भरपूर चर्चेस इकडे बांधल्या. त्यामधली ही मेन जी चर्च आहे ती मी तुम्हाला दाखवणार. तर या चर्चचं नाव आहे बॉम जीजस बॅसिलिका, BOM बॉम हा एक पोर्तुगीज शब्द आहे. पोर्तुगीज भाषेमध्ये बॉम जीजस म्हणजे गुड जीजस, या इन्फंट जीजस, जसं बॉम्बे गुड बे, बॉम्बे बॉम म्हणजे गुड पोर्तुगीज भाषेमध्ये. तर या चर्चचं बांधकाम सुरू झालं आहे 1594 मध्ये आणि बांधकाम संपलं 1605 मध्ये. चर्च बांधायला 11 वर्ष लागली आणि ही चर्च बांधण्यासाठी एकाच माणसाने पैसा दिला. तो माणूस पोर्तुगीज होता, त्याचं नाव होतं डॉम जेरोनिमो मास्कारिनास. पण तो माणूस ही चर्च कम्प्लीट होण्यापूर्वीच मेला. तर या ही चर्च फेमस आहे कारण या चर्चमध्ये मी तुम्हाला बॉडी दाखवणार. ही बॉडी आहे सेंट फ्रान्सिस झेवियरची. तुम्ही ऐकलं असेल सेंट फ्रान्सिस झेवियर स्कूल, झेवियर कॉलेज, मोठमोठे इन्स्टिट्यूशन त्यांच्या नावाने चालतं. तर हे सेंट फ्रान्सिस झेवियर जे होते ते स्पेन देशाचे पादरी होते, फादर होते. 1542 साली ते गोव्याला आले आणि त्यांनी ऑफिशियली ख्रिश्चन धर्म गोव्याला आणला. त्यांनी 10 वर्ष काम केलं, धर्माचा प्रचार केला. आणि जेव्हा ते गोव्याहून चायनाला गेले, चायनामध्ये त्यांचा मृत्यू झाला. जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तो दिवस होता 2 डिसेंबर मिडनाईट, म्हणजे दुसऱ्या दिवशी 3 डिसेंबर. आता 3 डिसेंबरला इकडे मोठं फिस्ट होतं. जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचं वय होते 46, कमी वयात त्यांना हाय फिवरने त्यांचा मृत्यू झाला. तर त्यांची पहिल्यांदा बॉडी चर्च म्हणजे तिकडेच चायनाला चुना लावला आणि तिकडे दफन केली, पुरली. आणि 3 महिन्यांनी त्यांना वाटतं की त्यांची अस्थी म्हणजे हाडं घेऊन आम्ही गोव्याला यायचं. मग 3 महिन्यांनी ती बरियल ओपन केली, त्यांना पूर्ण बॉडी जशा तशी फ्रेश मिळाली. हा तर चमत्कार आहे. पण तीच बॉडी दुसऱ्यांदा त्यांनी मलाक्का, आता आम्ही मलेशिया म्हणतो, तिकडे ती बॉडी पुरली. जेव्हा 8 महिन्यांनी तिकडे बाहेर काढली तेव्हा पण त्यांना बॉडी फ्रेश मिळाली. म्हणजे 2 बॉडी फ्रेश मिळाल्यानंतर 1554ला ही बॉडी गोव्याला आणली. आता ही बॉडी मी तुम्हाला आतमध्ये दाखवणार. ही बॉडीचा ना चेहरा तुम्हाला दिसेल, सिल्वर कास्केट कॉफिनमध्ये ही बॉडी आहे. ही बॉडी 10 वर्षांनी एकदाच एक्सपोज करतात, एक्सपोज म्हणजे लोकांना दाखवतात. या बॉडीचा ना एक उजवा हात नाही. जेव्हा ही बॉडी गोव्याला आणली त्यांना वाटलं ही बॉडी डॅमेज का होत नाही. तेव्हा पोपला कळलं की ही बॉडी डॅमेज, त्यांनी त्या बॉडीचा एक पार्ट मागितला पण त्यांनी पूर्ण बॉडी पाठवून नाही दिली. ॲक्च्युली पूर्ण बॉडी मागितली होती, बॉडीचा उजवा हात कापून रोमला पाठवला. आता त्यांचा हात जो आहे ना, आता हात रोमला आहे आणि तो हात बघून त्यांना पोपनी त्यांना संत डिक्लेअर केला. संत म्हणजे सेंट. हां, त्यांचा हात रोमला आहे, पूर्ण बॉडी इकडे आहे. आणि या बॉडीबद्दल ना अफवा भरपूर आहे. लोकं काय म्हणतात नखं वाढतात, केस वाढतात डोळ्यातून, असं काही नाही, ही सगळी अफवा आहे. खरंच आहे ना, बॉडी जी आहे ना श्रिंक होत चाललेली आहे, लहान लहान होत चाललेली आहे. पण जो प्रोसेस जो आहे एकदम स्लो आहे. तर मी तुम्हाला हा फोटो दाखवणार. हा बॉडीचा आताचा फोटो आहे ॲट प्रेझेंट. जेव्हा 10 वर्षांनी बॉडी खाली काढतात ना, असं ह्या पेटीमध्ये ही बॉडी समोरच्या चर्चमध्ये ठेवतात. म्हणजे 45 दिवस आपल्याला आता ही बघायला भेटतं, तुम्हाला फक्त चेहरा दिसेल, स्लाइटली चेहरा दिसेल. पेटीमध्ये बॉडी आहे. आता जर तुम्हाला पूर्ण बॉडी बघायची असेल तर मला 2024 ते 4 डिसेंबर 2025 असे 45 दिवसासाठी ही बॉडी बाहेर काढणार आणि ती बॉडी समोरच्या चर्चमध्ये ठेवतात. लोक बघू
म्युझियम म्हणतात ना ते? नाही, हा म्युझियम आहे, ही चर्च आहे. साइडला जे आहे ते म्युझियम आहे, उजव्या साइडला जो आहे तो चर्च आहे. ते आहे से कॅथेड्रल चर्च, आणि ती सेंट सेंट कॅथेड्रल, आणि साऊथ ईस्ट एशियाची मोठी चर्च आहे ती. म्हणून जेव्हा साऊथ ईस्ट एशियाची मोठी इन टर्म्स ऑफ एरिया, एरियामध्ये मोठी आहे, म्हणून 10 वर्षांनी बॉडी तिकडे ठेवतात ही बॉडी. तर ही चर्च बांधायला बघा, तुम्हाला हा दगड दिसतो, हा एक जांबा दगड, तुम्ही चिरा म्हणतो, हा पोरस स्टोन आहे, पाणी ॲब्झॉर्ब करतो. आणि दुसरा जो दगड आहे तो मुंबईहून आणलेला आहे, तो बसाल्ट आहे, मुंबईचा दगड, हां ब्लॅक. आणि मग ही चर्च बांधली. हां, तर ह्या चर्चमध्ये सकाळी संध्याकाळ रोज प्रार्थना असते. ही चर्च ॲक्टिव्ह आहे, हा लाईव्ह चर्च आहे. तर आता मोठा दरवाजा उघडतात की फक्त छोटा दरवाजा? नाही, जेव्हा काही मॅरेज असं काही असतं ना तेव्हा चर्चमध्ये मॅरेज अलाउड आहे, चर्चमध्ये अलाउड आहे. आणि ही चर्च जी आहे ना, वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट आहे, ज्याला पुरातत्व खात्या अंडर आहे, म्हणजे आर्कोलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया, याला युनेस्को फंड देतात, पण आर्कोलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या अंडर मेंटेन करतात, त्यांच्या ताब्यात. हो, त्यांच्या ताब्यात. तर आता मी तुम्हाला आतमध्ये पूर्ण चर्च एक्सप्लेन करतो. बॉडी तर नाही, पण असं चर्चचा आत कॅमेरा वगैरे. सेंट फ्रांसिस चर्च के तरफ हम जा रहे हैं. रुचि आगे चली गई है, थक के बैठ गई. क्या फोटो शूट है क्या? निकालो फोटो. यहाँ है कैसे? से कहते ट्रॉली. इससे पहले इसको दो टावर थे, सिमेट्रिकल आगे से देखेंगे, लेकिन एक टावर लाइटनिंग से टूट गया. रुचि पहले दूर जाएगी इधर से, देखो. इतना मैसिव है कि इसको कवर करने के लिए थोड़ा दूर जाना पड़ेगा. इसका एरिया है जो चर्च का पूरा कॉन्कोर्स का बहुत बड़ा है. मैं बोला था ये देखो, राइट साइड का जो टावर है वो टावर है. वीडियोग्राफी विषय मैस्यू Father, in the name of Son, in the name of Holy Spirit. Amen. Old well Jesus ko pani pila rahi hai lady. Unhe church back side se aisa dikhta hai. यहाँ का जो टावर है वो टावर इलेक्ट्रिक से लाइटनिंग से गिरा था. एक हुआ, इसका कॉन्कोर्स देखो कितना बड़ा है.